गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द ओएस. मध्ये बेटा आता आज थोडेसे छोटे छोटे कन्सेप्ट्स आहेत. ते म्हणजे कुठले बेटा, मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्यूलिंग. पहिला कन्सेप्ट कुठला बेटा, मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ कोणाचे बेटा, इनपुट आउटपुट शेड्यूलिंग. मेरिट्स म्हणजे ॲडव्हान्टेजेस असतात, डिमेरिट्स म्हणजे डिसॲडव्हान्टेजेस असतात. बरं, आता याच्यामध्ये असं कन्सेप्च्युअल असा काही पॉईंट नाही आहे, पण डायरेक्ट मेरिट्स आणि डिमेरिट्स आपल्याला पाठ करावं लागतील बेटा. ठीक आहे. मेरिट्समध्ये सगळ्यात पहिले ॲडव्हान्टेज काय बेटा, की बाबा इट मिनिमायझेस द टाइम वेस्टेज. हा मिनिमाइज करतो बेटा. इनपुट आउटपुट शेड्युलिंगमध्ये टाइम वेस्टेजचं मिनिमायझेशन सगळ्यात कमी असतं. म्हणजे इट मिनिमायझेस द टाइम वेस्टेज. टाइम सगळ्यात कमीत कमी लागतो आउटपुट भेटण्यासाठी. नेक्स्ट, इट गिव्स द प्रायोरिटी ॲज पर द प्रेफरन्सेस ऑफ इनपुट आउटपुट. इनपुट आउटपुट शेड्युलिंगमुळे काय घडतं बेटा, इनपुट आउटपुट शेड्युलिंग सगळ्यांना माहिती आहे. आता ही प्रकारची काय गाईडलाईन आहे, कशाला प्रोव्हाइड केली बेटा, ऑपरेटिंग सिस्टमला. कोणासाठी, सो दॅट इनपुट आउटपुट शेड्युलिंग मल्टिपल प्रोसेसेस एका पर्टिक्युलर टाईममध्ये परफॉर्म केले जातात. आठवते बेटा शेड्युलिंगची प्रोसेस. त्याच कन्सेप्टमध्ये फक्त सीपीयूच्या जागी इकडे काय टाकायचं बेटा, इनपुट आउटपुट. ठीक आहे. बरं, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय काय, सगळ्यात पहिला इट मिनिमायझेस टाइम वेस्टेज. टाइम वेस्ट खूप कमी होतो. नेक्स्ट, इट गिव्स द प्रायोरिटी ॲज पर द प्रेफरन्सेस ऑफ द इनपुट आउटपुट. इनपुट आउटपुटच्या हिशोबाने तो काय करतो बेटा, प्रायोरिटी देतो. म्हणजे इनपुट आउटपुटमध्ये जे सगळ्यात जास्त प्रायोरिटी असेल त्याला सगळ्यात पहिले घेतलं जाईल आणि सगळ्यात जास्त प्रायोरिटीचं आउटपुट पहिले दिलं जाईल. ठीक आहे. नेक्स्ट, इट हेल्प्स टू शेअर द बँडविड्थ ऑफ द डिस्क. बँडविड्थ इथे काय होते बेटा, शेअर केली जाते. नेक्स्ट, ॲप्रोप्रिएट टाइम मॅनेजमेंट. हा आणि हा पॉईंट बऱ्यापैकी सेम आहे. मिनिमाइज द टाइम मॅनेजमेंट म्हणजेच टाइम मॅनेजमेंट काय होतं बेटा, ॲप्रोप्रिएट केली जाते. टाइम वेस्ट सगळ्यात कमी होतो, म्हणजेच टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित केली जाते. पुढचं, इफिशियंटली यूज ऑफ द इनपुट आउटपुट डिव्हाइसेस. इनपुट आउटपुट डिव्हाइसेसला इफिशियंटली यूज केला जातो. ठीक आहे. पुन्हा एकदा टाइम वेस्टेज कमी होतं. नेक्स्ट, प्रायोरिटीच्या हिशोबाने इनपुट आउटपुटचे प्रेफरन्सेस दिले जातात. इट हेल्प्स टू शेअर द बँडविड्थ शेअर केली जाते. टाइम मॅनेजमेंट ॲप्रोप्रिएट होतं आणि सगळ्यात शेवटी इफिशियंटली इनपुट आउटपुट डिव्हाइसेस यूज केले जातात. मग याचे काही डिसॲडव्हान्टेजेस पण आहे. डिसॲडव्हान्टेजेस बघायला गेल्या बेटा, रिअल टाईममध्ये इनपुट आउटपुट शेड्युलिंग ऑपरेट होताना एकदम डिफिकल्ट आहे. रिअल टाईममध्ये कामकाज होताना कुणाचे बेटा, इनपुट आउटपुट शेड्युलिंगचं डिफिकल्ट असतं. नेक्स्ट, याचा जो अल्गोरिदम आहे तो बऱ्यापैकी कॉम्प्लिकेटेड आहे. नेक्स्ट, कॉस्टली जास्त आहे. आणि अजून एक, इट सिस्टीम परफॉर्मन्स डिक्रीजेस बेटा. याचा सिस्टीम परफॉर्मन्स डिक्रीज होतं. कधी बेटा, जर मल्टिपल प्रोसेसेस ॲट द सेम टाइम रन केले जातात. जर मल्टिपल प्रोसेसेस रन केले जातात बेटा एकाच टायमिंगवरती. हे काय झालं, त्याचे मेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्युलिंग आणि इकडचं काय बेटा, डिमेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्युलिंग. आणि मग आपण पुढचा कन्सेप्ट बघायचा आहे. आधी हे दोघं कन्सेप्ट्स लिहून घेऊ. हेडिंग टाका, मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्युलिंग. हेडिंग टाका बेटा, मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्युलिंग. हेडिंग टाका, मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्युलिंग. पहिलं घ्या, मेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्युलिंग. पहिलं घ्या, मेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्युलिंग. पहिलं मेरिट घ्या. पहिलं मेरिट, इनपुट आउटपुट शेड्युलिंग हेल्प्स टू रिड्यूस. इनपुट आउटपुट शेड्युलिंग हेल्प्स टू मिनिमाइज असल्या, हेल्प्स टू मिनिमाइज द टाइम वेस्टेज. इनपुट आउटपुट शेड्युलिंग हेल्प्स टू मिनिमाइज द टाइम वेस्टेज. इनपुट आउटपुट शेड्युलिंग हेल्प्स टू मिनिमाइज द टाइम वेस्टेज. सेकंड घ्या, इनपुट आउटपुट शेड्युलिंग गिव्स द प्रायोरिटी. इनपुट आउटपुट शेड्युलिंग गिव्स द प्रायोरिटी. इनपुट आउटपुट शेड्युलिंग गिव्स द प्रायोरिटी as per the preferences of the input output. As per the preferences of the input output. As per the preferences of the input output. पुढचं घ्या, इनपुट आउटपुट शेड्युलिंग helps to share the bandwidth of the disk. Input output scheduling helps to share the bandwidth of the disk. Input output scheduling helps to share the bandwidth of the disk. Input output scheduling helps to share the bandwidth of the disk. पुढचा पॉइंट, इनपुट आउटपुट शेड्युलिंग helps to do appropriate time management. Input output scheduling helps to do appropriate time management. Input output scheduling helps to do appropriate time management. आणि शेवटचं, इनपुट आउटपुट शेड्युलिंग helps to efficiently use. Input output scheduling helps to efficiently use. Input output scheduling helps to efficiently use the input output devices. Input output scheduling helps to efficiently use the input output devices. Okay. पुढे घ्या बेटा आता, demerits of input output scheduling. Demerits of input output scheduling. पहिले डिमेरिट घ्या म्हणजे डिसएडव्हान्टेज. डिमेरिटच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये डिसएडव्हान्टेज घ्या.
आणि मेरिट्सच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये ॲडव्हान्टेज लिहून द्या. मेरिट्सच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये ॲडव्हान्टेज लिहा. डीमेरिट्सच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये डिसॲडव्हान्टेज लिहून घ्या. ओके. डीमेरिट्समध्ये पहिलं इन रिअल टाईम ॲप्लिकेशन इनपुट आउटपुट शेड्यूलिंग in real time application input output scheduling is difficult or complicated. पुढचं it consists of complicated algorithm. पुढचा point it is costly. आणि एक शेवटचा पॉइंट सिस्टम परफॉर्मन्स मे डिक्लाइन इफ मल्टिपल प्रोसेसेस run at the same time. ओके. नेक्स्ट आता पुढचं ना बेटा आपल्याला कंपॅरिझन आहे. कोणामधलं कंपॅरिझन? तर प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग आणि अजून एक नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. दोघांमध्ये कंपॅरिझन. कुठलं बेटा? प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग आणि नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. कधी कधी आम्ही याला सेपरेट क्वेश्चन पण विचारतो. एक्सप्लेन फक्त प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. जर एक्सप्लेन फक्त प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग विचारलं तर हे 6 पॉईंट्स लिहायचे. एक्सप्लेन फक्त नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग विचारलं तर हे 6 पॉईंट लिहायचे. आणि दोघांमधलं कंपॅरिझन विचारलं तर दोघांमधलं कंपॅरिझन इथे दिसतच आहे. ठीक आहे. म्हणजे एकाच क्वेश्चनमध्ये 3 क्वेश्चन्स कव्हर होतात बेटा. कुठलं पहिलं प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग म्हणजे काय? एक्सप्लेन. सेकंड एक्सप्लेन नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. आणि थर्ड क्वेश्चन कुठलं बेटा? कंपॅरिझन. कोणामध्ये? प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग अँड नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. क्वेश्चन लिहून घ्या किंवा हेडिंग टाका. प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग अँड नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. हेडिंग टाका प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग अँड नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. हेडिंग टाका प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग अँड नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. हेडिंग टाका बेटा प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग अँड नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. ओके. क्वेश्चन घ्या. एक्सप्लेन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. और मध्ये एक्सप्लेन नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. और मध्ये एक्सप्लेन नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. और मध्ये अजून एक कंपेअर बिटवीन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग अँड नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. और मध्ये अजून एक कंपेअर बिटवीन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग अँड नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. और मध्ये कंपेअर बिटवीन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग अँड नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. ओके. 2 कॉलम करायचे बेटा. एका साईडला प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग, एका साईडला नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. एका साईडला प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग, एका साईडला नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. ओके. लक्ष इकडे आता प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. ओके. आता दोघांमधलं कंपॅरिझन बेटा. कोणामध्ये? प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग, नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंगला कधी फक्त आम्ही प्रिएम्प्टिव्ह म्हणतो आणि नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग फक्त काय म्हणतो बेटा? नॉन प्रिएम्प्टिव्ह. ठीक आहे. दोघांमधलं कंपॅरिझन. जर माझी प्रोसेस स्विच झाली कुठून कुठे बेटा? रनिंग स्टेट टू द रेडी स्टेट अँड वेटिंग स्टेट टू द रेडी स्टेट. म्हणजे या दोघांपैकी कुठेही जर माझी प्रोसेस स्विच झाली तर त्याला काय म्हणतात बेटा? प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. जर माझी प्रोसेस कुठून कुठे स्विच झाली? रनिंग स्टेट टू द रेडी स्टेट किंवा वेटिंग स्टेट टू द रेडी स्टेट. रनिंग स्टेट टू द रेडी स्टेट किंवा वेटिंग स्टेट टू द रेडी स्टेट जर माझी प्रोसेस स्विच झाली तर त्याला काय म्हणतात बेटा? प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. नॉन प्रिएम्प्टिव्हमध्ये असं नाही होत. नॉन प्रिएम्प्टिव्हमध्ये एकच ऑप्शन असतं, रनिंग स्टेट टू द वेटिंग स्टेट. जर असं नाही झालं तर डायरेक्टली प्रोसेस काय होईल? टर्मिनेट होईल. असं नाही झालं तर प्रोसेस काय होईल? टर्मिनेट होईल. त्यालाच काय नाव आहे? नॉन प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंग. म्हणजेच याच्यामध्ये चॉईस आहे बेटा. एक तास होईल नाही तर एक तास होईल. याच्यामध्ये चॉईस नाही आहे. एक तास होईल नाही तर प्रोसेस डायरेक्टली टर्मिनेट होईल. पुढचा फंडा, याचा थ्रूपुट कमी, याचा थ्रूपुट जास्त आहे. थ्रूपुट म्हणजे काय? नंबर ऑफ प्रोसेसेस कम्प्लिटेड पर युनिट टाइम. आठवतं बेटा? थ्रूपुट काल डेफिनेशन बघितली. थ्रूपुट म्हणजे काय? नंबर ऑफ प्रोसेसेस कम्प्लिटेड पर युनिट टाइम. याचा थ्रूपुट कमी असतो, याचा थ्रूपुट जास्त असतो. पुढचा पॉईंट, याची कॉस्टिंग पण जास्त आहे बेटा. का? याच्यामध्ये स्पेशल हार्डवेअर्स आहेत. प्रिएम्प्टिव्ह शेड्युलिंगमध्ये याची कॉस्टिंग जास्त आहे. तर का जास्त आहे? तर याच्यामध्ये स्पेशल हार्डवेअर यूज केले जातात. याची कॉस्टिंग कमी आहे. का कमी आहे? तर याच्यामध्ये स्पेशल हार्डवेअरची गरज लागत नाही. पुढचं, याच्यामध्ये ना बेटा प्रोसेसला जी हायेस्ट प्रायोरिटी असते त्यालाच मी शेड्यूल करतो बेटा. ज्या प्रोसेसला हायेस्ट प्रायोरिटी असते त्यालाच मी शेड्यूल करतो. याच्यामध्ये असं नाही होत
कुठलीही प्रोसेस विदाउट कन्सिडरिंग द प्रायोरिटी इज शेड्यूल. मग कशी होती शेड्यूल? फर्स्ट कम फर्स्ट बेसिस. जी प्रोसेस पहिली आली त्याला पहिले शेड्यूल केलं जातं, म्हणजेच प्रायोरिटीच्या हिशोबाने शेड्यूल केलं जात नाही. याच्यामध्ये प्रायोरिटीच्या हिशोबाने शेड्यूल केलं जात नाही, याच्यामध्ये प्रायोरिटीच्या हिशोबाने शेड्यूल केलं जातं. एक्झाम्पल विंडोज 95 आणि मॅक. याचं एक्झाम्पल विंडोज 3.x व्हर्जन. याचे एक्झाम्पल विंडोज 95 अजून एक कुठल्या बेटा मॅक. याचे एक्झाम्पल विंडोज 3.x आणि 3.xचे व्हर्जन सगळ्याच्या सगळे. कळालंय? अजून एकदा याच्यामध्ये प्रोसेस स्विच होताना दोन फंडे, रनिंग स्टेट टू द रेडी स्टेट, वेटिंग स्टेट टू द रेडी स्टेट. याच्यामध्ये रनिंग स्टेट टू द रेडी स्टेट, रनिंग स्टेट टू द वेटिंग स्टेट, रनिंग स्टेट टू द वेटिंग स्टेट, नाहीतर प्रोसेस काय होते टर्मिनेट. याच्यामध्ये चॉईस आहे, याच्यामध्ये चॉईस नाही आहे. थ्रूपुट कमी, थ्रूपुट जास्त आहे. कॉस्टिंग जास्त आहे, स्पेशल हार्डवेअरची गरज आहे. कॉस्टिंग कमी आहे, स्पेशल हार्डवेअरची गरज नाही आहे. प्रायोरिटी हायेस्ट प्रोसेस जी असते त्याला प्रायोरिटी दिली जाते आणि त्याला शेड्यूल केलं जातं. हायेस्ट प्रायोरिटीच्या हिशोबाने शेड्यूल नाही केलं जात, कुठलीही प्रोसेस शेड्यूल केली जाते. फर्स्ट कम फर्स्ट बेसिसचा फंडा यूज होतो जनरली. पुढचं एक्झाम्पल विंडोज 95 आणि मॅक. याचे एक्झाम्पल विंडोज 3.xचे व्हर्जन. ठीक आहे, दोन कॉलम केलेच असतील. आता याची लिखापडी देतोय. ठीक आहे, पहिला पॉईंट प्रीएम्प्टिव्हच्या खाली लिहून घ्या. पहिला पॉईंट प्रीएम्प्टिव्हच्या खाली लिहून घ्या. द शेड्यूलिंग इन विच द प्रोसेस स्विचेस फ्रॉम the scheduling in which the process switches from running state to the ready state, and also switches from waiting state to the ready state, so that there is a choice of scheduling of the process selection, so that there is a choice of scheduling of the process selection for the execution to the CPU, it's called as preemptive scheduling. काय बेटा? प्रीएम्प्टिव्ह शेड्यूलिंग. आता कोणाच्या खाली? नॉन प्रीएम्प्टिव्ह शेड्यूलिंगच्या खाली घ्या. द शेड्यूलिंग इन विच द प्रोसेस स्विचेस फ्रॉम running state to the waiting state, the scheduling in which the process switches from running state to the waiting state, or the process may be terminated, so it has no choice of scheduling of the process selection or execution to the CPU, it's called as non-preemptive scheduling. आता प्रीएम्प्टिव्हच्या खाली सेकंड पॉइंट घ्या. It has a choice for scheduling of the process selection. It has the choice of scheduling the process selection. पुढे it has no choice of scheduling the process selection. It has no choice of non-preemptiveच्या खाली बेटा. It has no choice of scheduling the process selection. पुढचं प्रीएम्प्टिव्हच्या खाली लिहा. It has less throughput. Non-preemptiveच्या खाली लिहा. It has high throughput. पुन्हा प्रीएम्प्टिव्हच्या खाली लिहा. It is highly costly because it requires special hardware.
because it requires special hardware. Non preemptive खाली लिया, it is less costly. It is less costly because it requires less special hardware. It is less costly. क्यों असं बेटा? It is less costly because it doesn't require special hardware. Because it doesn't require special hardware. Okay. आता preemptive खाली लिया पुन्हा. In preemptive scheduling, only the process which have high priority. In preemptive scheduling, only the process which have high priority. Only the process which have high priority. In preemptive scheduling, only the process which have high priority are scheduled. Which have high priority are scheduled. Non-preemptive च्या खाली लिया. In non-preemptive scheduling, any of the process. In non-preemptive scheduling, any of the process. In non-preemptive scheduling, any of the process without considering the priority. Without considering the priority are scheduled. Without considering the priority are scheduled. Okay. दोन्हीकडचे एक्झाम्पल दिसतात बेटा. एक्झाम्पल लिहून घ्या असेचे असे. प्रीएम्प्टिव्ह शेड्यूलिंगचे पण एक्झाम्पल लिहा, नॉन प्रीएम्प्टिव्हचे पण एक्झाम्पल लिहा. एक्झाम्पल विंडोज 95 आणि मॅक, तिकडं विंडोज 3.x वर्जन. विंडोज 3.x वर्जन. ओके बच्चा लोक, झालंय सगळ्यांचं? कळालं बेटा? आज 3 महत्त्वाचे फंडे झाले. मेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्यूलिंग, डीमेरिट्स ऑफ इनपुट आउटपुट शेड्यूलिंग आणि अजून एक कंपॅरिझन. कोणामध्ये बेटा? प्रीएम्प्टिव्ह, नॉन प्रीएम्प्टिव्ह. अजून कंपॅरिझन कोणामध्ये बेटा? प्रीएम्प्टिव्ह अँड नॉन प्रीएम्प्टिव्ह. कळालंय? ओके बच्चा, दॅट्स ऑल. बाकीचं उद्या. थँक्यू. गुड डे.